नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारच्या कृष्णापुरात रंगलो सीझन 2 चिखलकालो. आयोजक शिवाजी मित्र मंडळ सदाशिवगड यशस्वी. कारवारात प्रति पंढरपुराचे दुसरे क्षेत्र श्री विठोबा रुक्माई क्षेत्र कृष्णापूर कोळगे. या श्री विठोबा रुक्माईची आषाढी एकादशी वारी आणि चिखलकाल्याची प्रसिद्धी झाली ती या देवळाच्या नूतन जीर्णोद्धारानंतरच. देवस्थानाची नवीन सेवा कमिटी झाल्यानंतर श्रीच्या पालखी मिरवणुकीची आणि वारीची सुरुवात झाला. श्रीच्या भक्तांन वारी सहभागी जाऊन वारी आणि श्रीची या जागृत देवदेवताली ससाय किती असा हे भक्ताक पटले. या क्षेत्र श्री विठोबा रुक्माईच्या सेवेकारी भक्ताक या देवालय दर्शन भाग्य घडवून हाडिले. श्री संत पुरुषोत्तम बाबा महाराजाले वंशज बाबा कुटुंबीय म्हणल्यार आताचे श्रीचे पुजारी बाबा बंधू हेमगेल्या सहयोगान आणि श्रीच्या सेवा कमिटीच्या अनुमतीन श्री छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळ सदाशिवगड हेमी दुसरी वर्षाचो सीझन 2 2024 चिखलकालो आयतवार 21 जुलै कृष्णापुरात हजारांशी प्रेक्षकाल्या उपस्थितीत या खेळाचे आयोजन करून प्रेक्षकांक उत्स्फूर्त असो प्रतिसाद देऊन आयोजक यशस्वी झाले. सकाळी श्री विठोबा रुक्माई देवस्थानात श्रीची पूजा करून आयोजकांनी या कार्यक्रमाक चालना दिली. सगळे 16 टीमी नोंदणी झाल्या असून या खेळात दक्षिण कन्नड जिल्ह्याचे कुंदापूरच्यान एक टीम येयली हे विशेष. पुढल्या वर्साक या खेळाचो प्रचार आणि प्रसार अनेक जास्त जावचो आणि जास्त टीमिली नोंदणी जावन या खेळाच्या नावरूपान श्रीच्या क्षेत्राचे नाव प्रसिद्ध जावचे अशी अपेक्षा श्रीच्या भक्तान केला. या चिखलकाल्याचे श्रीच्या संबंधाचे विशेषता कितें हेची माहिती देताना श्रीचे सेवा कमिटीच्या सेवेकरीन दिल्ली माहिती. विठोबा रुक्माईच्या देवस्थानाक आणि ह्या चिखलकाल्याक कितें संबंध आसा? ह्या विठ्ठल रुक्माईच्या देवस्थानाक आणि ह्या चिखलकाल्याक एक घनिष्ठ असो संबंध आसा. कारण हांव जेन्ना आमगेल्या ह्या भागात आमी ह्या विशयी अनभिन्न आशिल्ले तरी हांव जेन्ना गोंयांक सर्विसेक गेलो तेन्ना सांखळींतलो विठोबा, माशेलांतलो विठोबा आणि हर एक भागातले थंय विठोबा कडेन एकादशी जाली की विठ्ठलाच्या नांवान हो चिखलकाला जाता. चिखलकाल कित्याक जातालो ग म्हणल्यार आमी जे हे म्हणटात तो गोरा कुंभार हांणी आपली भुरग्याक मातयेक चिरडले आणि हे गोरा कुंभाराक मातयेक चिरडत असताना विठ्ठलान ताजे भुरग्याचें रक्षण केलें आणि तेन्नाच्यान हो चिखलकालो म्हणून सुंदर एक प्रसिद्ध हे जालो आणि गांवून गांवची भक्त मंडळी ह्या चिखलकाल्यात एकदम सहभागी जावू लागले. आणि जेन्ना आमी हो विठ्ठल रुक्माईचे आमी हे देऊळ कृष्णापुरात बांधले त्या बांदल्यानंतर म्हज्या मनात एक संकल्पना येयली की ह्या विठ्ठलाक हो चिखलकालो आमी कित्याक करून दाखोवन नजो गा म्हणून. आणि त्याच एकच हेतून ह्या विठ्ठलाच्या हाज्या संलग्न असो आशिल्लो हो चिखलकालो आमी चालू केलो. पहिली वर्साक आमी हांगा कबड्डी गेम चालू केली. ताजे नंतर 1-2 वर्सान कोविड येयले, तातूंत आमी कांयच करूं शकले ना. तरी ही सदाशिवगड सेवा मंडळची शिवाजी एज्युकेशन सोसायटीची ही जी एक संस्था तयार झाली आणि हे युथ जशी तयार झाले त्या युद्धात घेऊया आम्ही करूया म्हणून सुरू केले. हो अंदूचो दुसरो वर्स असा आणि उत्स्फूर्त असो प्रतिसाद आमकां लागील असा. टग ऑफ वॉर या खेळाच्या आयोजनासाठी सगळे मेळून 16 टीमी या खेळात सहभागी झाले. अंतिम फेरीत माजाळी बुल्स विरुद्ध मैलेश्वर युवक मंडळ कुंदापूर हेमी खेळण तितूंत मैलेश्वर युवक मंडळ विजयी झाले. माजाळी बुल्स उपविजेते ठरले. विजेत्याक नगद रुपये 22,222 आणि ट्रॉफी तर उपविजेत्याक माजाळी बुल्स हेमका 11,111 आणि ट्रॉफी प्रदान केली. आयोजकान खेळगडी आणि सगळे प्रेक्षकांसाठी दनपारा जेवणाची व्यवस्था केली. या खेळात शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ हे विजेत्या टीमीन दाखवून दिले. खेळगडी राजूवरच्या शर्यतीत असताना प्रेक्षकांक प्रत्येक वेळार गजरान साथ देऊन शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय भवानी
हर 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 महादेव, श्री विठोबा रुक्माई की जय, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल अशी गजरात खेळगड्याक साथ दिली. आणि बाकीचे धन्य व्हावं. मध्येच पाऊस पण सगळ्याक चिंब भिजयत आलो. अशा वातावरणात श्री छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळ सदाशिवगड हे मी आयोजित केल्लो सीझन 2 हो चिखल कालो यशस्वी जालो म्हूण खेळगड्याल्या आणि प्रेक्षकाल्या मनात समाधान जाल्ले दिसून येताले. या वेळार चिखलकाल्याच्या खेळाक आणि आषाढी एकादशीच्या वारीक प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहकार केल्ल्याक आयोजकाच्या वतीन स्मृतिचिन्ह दिवन सत्कार केलो. वेदिकेचेर खास आमंत्रित पावणे श्री दिनकर साळुंके, प्रमोद राणे, अरुण साळुंके, प्रकाश अस्नोटकर, दीपक बावा, अतुल अस्नोटकर, गुणाजी बावा आणि इतर हजर आशिल्ले. पळया या खेळाचे क्षणचित्र. ट्रॉफी बहाल आधार आहे. शरद कलगुटकर देव त्यांना बरे करू आणि ट्रॉफी दिली आणि ही शुभम ट्रॉफी दिली शुभम राणे त्यांना देव बरे करू. चल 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 चल
कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटलेल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिवसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनावर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.